तुम्ही आपल्या होमस्टेमध्ये आलात तर इथे आपण बिसलरी वॉटरसुद्धा ठेवलेली आहे. वातावरणामध्ये एअरमध्ये क्वालिटी आहे ना ती एकदम छान आहे आणि इकडे जेव्हा तुम्ही फिराल ना ते एकदम मस्त वाटतंय. आणि खासियत ह्यांची काय आहे, ह्यांची जी पुरी आहे, ये जो पुरी आप घर पे बनाते हो ना? हाँ बनाते हैं घर पे. हां, कारण ही अशी मार्केटमधली नाही, स्वतः घरी बनवतात ना, ह्याच्या पुरीची जरा वेगळी चव आहे. नमस्ते सर्वांना आणि गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. आता सकाळचे वाजले आहेत, किती वाजले तुम्हाला दाखवतो बघा. 6:22 झालेले आहेत आणि अजून सूर्योदय आपला झालेला नाही आहे. तर जेव्हा सनराईज होईल तेव्हा प्रत्यक्ष मी पण बघेल आणि तुम्हा सर्वांना पण दाखवेल. मॉर्निंगला बाकी कोण असलं नसलं तरी माझ्यासोबत हे तिघं तरी असतातच. इकडे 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 ही आहे का, ही दुसरी. चला वॉकिंगला चला. चला टायमिंग तुम्हाला परत दाखवतो. 6:23 आणि इकडे बघितलं तुम्ही बघा, पाणी बघा, सर्व दिसतं तुम्हाला पाणी. काचीवरती पण बघा, सर्व पाणी पाणी झालं आहे पण वरती. म्हणजे किती हे वाटतं बघा, पाणी बघा दिसतंय. बघू चला. कोकणात आलोच आहे तर आपण सर्वच काय बघूया. जसे आपण कोकणातले रेसिपीजही बघणार आहोत लवकरच, तसं सकाळचं आपण जे वातावरण आहे इकडे, माझा अनुभव तुम्ही विचारलात तर खूप प्रसन्न वाटतं आणि नॅचरल एकदम छान वाटतं आहे, नैसर्गिक. आणि जे आपण ब्रीथिंग करतो, जे श्वास घेतो आहे ना, त्याची जी प्युरिटी एकदम छान वाटते. आता तिकडून आपला जेव्हा सूर्योदय होईल, सनराईज होईल, तेव्हा आपण तिकडे बघूया. आता जरा कलर बघा ऑरेंज झालेला आहे. बाकी तुम्ही आपलं सर्व बघू शकता. कोण आलाय माझ्याबरोबर वॉकिंगला? कोण आलाय? हे दोघं आलेत. तू पण आली वॉकिंगला? आली तू? बघा ह्यांच्याकडे जा जा. इकडे ये, इकडे ये. बघा का आपण कुत्र्यांना एवढं बोलतात ना, जीव लावणारे म्हणतात. बघा माझी काय पाठ सोडत नाही आणि तिला माहिती आहे आता मी चाललो वॉकिंगला. हे लोक पण आले बघा, हे पण आलं. हे कशासाठी आले माहिती आहे काय? प्रोटेक्शनसाठी आलेत. ही पण आली. होय मी खाली नाही जाते, चला वरती चला. बालू होय चला चला चला. बालू तो बघा तो गेला. चल चल. आणि तुम्ही इकडे बघा, फक्त मी जिकडून चालतो तिकडे पाऊलवाट झालेलं आहे, बाकी सर्व इकडे सर्व गवत एकदम. आता बघा आपलं सूर्योदय होतो आणि ते ऑरेंज रंग बघा सर्व कसं वरती वरती येतं. आता मी तुम्हाला जरा कॅमेरा आकाशात नेऊन तुम्हाला दाखवतो बघा. तर इथे मी आता ड्रोन सेट केला आहे आणि हा आता आपला ड्रोन टेक ऑफसाठी रेडी. The home point has been updated. Please check on the map. आणि हे माझं डेलीचं काम आहे. रूम जेव्हा बंद असतील तेव्हा 2-3 दिवसानंतर तरी वरती येऊन फॅन लाईट असं मी सर्व लावतो, म्हणजे कसं सर्व व्हेंटिलेशन होतं. या तुम्हाला आतमध्ये दाखवतो. किती छान वाटतंय आणि मस्त वाटतंय ना. त्यासोबतच आपल्या गोल्ड रूमला पण आणि आपल्या सिल्वर रूमला पण.
लाईट फॅन सर्व मी लावलेत, म्हणजे कसं आपलं व्हेंटिलेशन होईल आणि एकदम छान वाटेल. इकडे आपले सर्व कॅरम बोर्ड ठेवलेले, आपले गेम्स ठेवलेत, वरती लहान मुलांसाठी गेम्स ठेवलेत. आणि परत मी तुम्हाला माझा तेच रिव्ह्यू देतो. वातावरण एकदम छान आहे, प्रसन्न वाटतं आहे. सकाळचे 6:30 वाजलेत, अजून सनराईज पूर्णपणे झालेलं नाही आहे, पण एकदम मस्त वाटतं. जी फ्रेशनेस आहे आपल्या जे वातावरणामध्ये, एअरमध्ये क्वालिटी आहे ना, ती एकदम छान आहे. आणि इकडे जेव्हा तुम्ही फिराल ना, तर एकदम मस्त वाटतं आहे. समोर पण तुम्हाला बघा कसं छान वाटतं आहे. असे पक्षी तुम्हाला आकाशातून उडताना दिसतील सकाळी, आणि सनराईज होताना पण दिसेल बघा. तसं तुम्ही खाली पण बघू शकता, सर्व हिरवगार मस्त झालेलं आहे. आणि हा व्ह्यू बघू शकता. इकडे सर्व पुसून घेऊया. आणि आपल्या फॅमिली मेंबरपैकी एकाने मला सजेशन दिली होती की जेव्हा पण गाडी बंद ठेवशील तेव्हा त्याचं बॅटरी आहे ना, त्याचं एक प्लग काढून ठेवायचं. तर मी नेहमी कधी पण मुंबईला गेलो तर ह्या कारची बॅटरीचं एक प्लग मी काढूनच ठेवतो. त्यामुळे काय झालं माहिती आहे काय, गाडीची बॅटरी उतरत नाही आणि गाडी लगेच 1 गोमध्ये स्टार्ट होते. बाहेरून पण झालं तेवढं आतून पण झालं आहे बघा, दिसतं तुम्हाला. हे बघा, आता कशी आपण एकदा चावी मारली की गाडी चालू झाली, नाही तर पहिली कशी चालू नाही व्हायची कारण बॅटरीच उतरायची. थँक्यू. परत तुम्हाला इकडून बघा प्रॉपर सनराईज दिसेल आणि छान वाटतंय ना. ही आमची बालू, आमचा वालू आणि ही आमची काळू. सेम बघा आपण खालच्या रूममध्ये पण, आणि जेवढं काय एक्स्ट्रा आपल्याकडे बेड्स आहेत, 1 2 3 4 बेड पण एक्स्ट्रा आहेत. आणि बाकी आपले टेबल खुर्च्या सर्व आपण ठेवलेलं आहे. तिथे पण फॅन ट्यूबलाईट कशी चालू करून ठेवावी लागते, थोडं व्हेंटिलेशन झालं पाहिजे. बाहेर बघू शकता. हे रूम आपले क्वाईट अफोर्डेबल आहेत. अफोर्डेबल का म्हणतो मी, कारण आपण इकडे 1200 रुपये घेतो, ते सुद्धा 3 माणसाचे घेतो, म्हणजे पर पर्सन तुम्ही 400मध्ये इकडे थांबू शकता. आणि ते 5-6 जण पण राहू शकतात. एक्स्ट्रा पर्सनचे 350 रुपये होतात. तर तुम्ही कॅल्क्युलेट करा बघा. असे आपण इकडे बेड दिले आणि एक्स्ट्रामध्ये असे बेड्स असतात, त्यासोबत आपण इकडे बेडसुद्धा लावतो. इकडे तुम्ही सामान ठेवू शकता, बेसिन आहे, पाठी आपलं इंडियन टॉयलेटसुद्धा आहे आणि वेस्टर्न टॉयलेटसुद्धा आहे. चला आता दुपारची वेळ आहे आणि काजल आणि मी चाललो आहे आता जरा शॉपिंग करायला, सर्व घरातलं सामान भरायला. आणि मम्मी तू मला नमस्ते नाही बोलली आल्यापासून. नमस्ते, जेवते मी. जेवण घे तू. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, आपल्या घरी जेवढं जेवण बनतं मम्मी, कोकणी पद्धतीच्या जेवणात सर्वात जास्त वापरलं जातं म्हणजे वाटण. आणि वाटण बनवलं जातं आपलं खोबरा आणि कांदे, बरोबर. तर कांदा, खोबरा, लसूण, आलं, हां एवढं 4 गोष्टी पाहिजेच, भरभरून पाहिजे. आणि आता आपल्या घरी नारळ आहेत काजल? नाही, जरा पण नाही ना. आपण आलो तेव्हा 1 नारळ होता फक्त, त्यानंतर आता 1 पण नारळ. आता तुम्ही जर कधी काउंट केलं तर काउंट करा. आता सर्व आपले पाहुणे येणार, गेस्ट येणार, आपण पण आहे, सर्व आपले फॅमिली मेंबर्स पण येतात. तर नारळ किती लागतात तुम्हीच बघा. ज्या लास्ट वेळा तर मी दर 5-5 दिवसांनी 10 दिवसांनी एक घोणी आणायचो, बरोबर. तर आता पण जाऊया आपण आणि बघूया कितीला काय आणि काय काय आणतो ते तुम्ही सुद्धा बघा. मग मी तोपर्यंत जेवण केलं आम्ही लवकर. दुपारच्या वेळी जरा कशी गर्दी कमी असते ना. हो चल घे पिशव्या, घे सर्व घेतले. हो, आणि 1 गोणी पण घेतली नारळासाठी. ओके चल. चला डीमार्ट आलं तर जातो आणि पटकन शॉपिंग करून येतो. तुम्ही तोपर्यंत कारमध्येच बसून राहा. बघा आम्हाला 2 लागलेस. नारळ घेतले, नारळ हा घेतले. बघा. हे भरून तर आपण काय घेतलं, तेल आहे. 12 पिशव्या होते.
आणि हे सर्व आणि हे नारळ. गाडी त्याची पुढे चल भर याच्यात. कार आली म्हणून काय नाही, सगळं मावतं ना कारमध्ये बरोबर. हे आपलं तेलाचं बॉक्स. शॉपिंग. चला आता आम्ही ना काजू फॅक्टरीमध्ये आणि बाजूला जी फरसाणची फॅक्टरी आहे ना तिथे चाललो. तर आपले व्ह्युअर्स आता बघतायत आणि तुम्ही जेव्हा इथे येणार ना तेव्हा तुम्ही इकडे नक्की व्हिजिट करा काजू फॅक्टरीमध्ये. आपल्या आधीचे पण गेस्ट भरपूर एक गेलेत एक ना उदाहरण तिकडे. देतो मी. जे बाहेर 210 रुपयाला फरसाण मिळतं ना, तर ते इकडे 180 170ला मिळतं. 40 50 30 रुपये तरी फरक आहे किलो मागे. आणि मेन म्हणजे सर्वात जास्त मेन म्हणजे फ्रेश आत्ताच आज किंवा काल बनवलेलं फरसाण असतं. असं शॉपमध्ये कसं एक आठवडा 1 महिना अगोदर असं नसतं. आणि त्यांचं शॉपवाल्यांचं पॅकेटचं जे मटेरियल असो त्याचं तेल पण बघा कधी कधी जरा डिफरंट वाटतं. पण हे आम्ही बऱ्याच वेळा टेस्ट केलं, आम्ही खाल्लं पण आहे आणि आम्ही इकडूनच नेहमी घेतो. आणि काजू पण इकडे जे आहेत ना ते काहीतरी 650 रुपये किलो. जरा बारीक आहेत पण जसे मोठे घ्याल तर 750 700 800 असे आहेत वेगवेगळे. रेट वाढते तशी. आणि आपले आधीचे गेस्ट येऊन गेले त्यांनी तर बरेच जणांनी आम्ही व्हिजिट खूप केलंय जणांना इकडे आणलं पण आहे. हां तुम्ही जर आलेले आपले गेस्ट बघत असाल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला वेळ मिळाला की मग मी आणतो. आणि परत या इकडे घ्यायला आणि काजू वगैरे. नाहीतर मग आम्ही आपले जे तुम्ही बुकिंग करता ना गाड्या, त्या गाडीवाल्यांना सांगतो की त्यांना इकडे ड्रॉप करा. ते त्याचे काय आपण ह्याचे पैसे घेत नाही, त्याच्यात तुमच्या टूरमध्ये ते होऊन जातं. आणि आपल्या ह्याच्यापासून किती आहे 2-2.5 किलोमीटरमध्ये आहे. हो हे बघा इकडे समोर आहे, तिकडे आत जायचं तसं तिकडे. बघा मी काय काय खाऊ घेतला. भाकरवडी घेतली आहे, भावनगरी गाठ्या घेतलेत आणि चिवडा घेतलाय, फरसाण. बघा आम्ही परत डीमार्टच्या इकडे आलो. पाठी तुम्हाला दिसते डीमार्ट. का कारण की आम्हाला इकडची पाणीपुरी खायची होती. हां आम्ही इकडेच पाणीपुरी खातो. पूर्ण रत्नागिरीत आम्हाला ही एकच पाणीपुरी आवडते. एकदम छान बनवतो. आणि फक्त पाणीपुरीच नाही, शेवपुरी दहीपुरी सगळं चांगलं असतं. आपके पास पानीपुरी कितने रुपए का प्लेट है? 30 रुपये ना. हाँ सर, और दही पूरी शेवपुरी दही पूरी और सेव पूरी. दही पूरी 60 रुपये. दही पूरी 60 रुपये. हाँ, 40 रुपये था ना. सेव पूरी 40 रुपये. दही पूरी 60 रुपये हो गया. हाँ, सब बढ़ गया ना इसलिए. ये तीखा पानी बना रहे हो? ये हो गया. हो गया ना. यांची पाणीपुरी खरंच चांगली आहे. मग आम्ही जेव्हा पण डीमार्टला येतो ना तर आम्ही इकडेच खातो. एकदम छान वाटतं. आणि भाजी घ्यायला पण जातो आपण तिकडे. पण तर आता इकडे आपण येतो पार्सल खायला. घेतोय कारण मम्मी पण घरी आणि गरमी ऊन आहे ना. 4 वाजता सुरू करतो हा, 4 ते 10 असतो. पण डीमार्टला आता बघा गर्दी सुरू होणार आहे. आणि खासियत ह्यांची काय आहे, ह्यांची जी पुरी आहे, ये जो पुरी आप घर पे बनाते हो ना. हाँ, बना दे घर पे. हां, कारण ही अशी मार्केटमधली नाही, स्वतः घरी बनवतात ना. ह्याच्या पुरीची जरा वेगळी चव आहे. हो. आणि त्यासोबतच इकडे ह्यांच्याकडे दाबेली सुद्धा मिळते. दाबेली कैसा? एक दाबेली 20 रुपये. 20 रुपये. चला शॉपिंग झाली, आता सामान आपलं ठेवूया. चला सोबतच नारळ आणि हे सर्व फरसाण आमच्यासाठी पण घेतले आणि आपल्याकडे पाहुणे येतात ना त्यांच्यासाठी पण घेतले. साडेचार वाजायला सुरुवात झाली की आपल्या पक्ष्यांचा आवाज चांगलाच येतो. ते सगळ्यांना गॅदर करत असतात, चला घरी चला, संध्याकाळ होते, घरट्यात चला. आणि आमच्या बुब्बू बघा, आमच्या घरट्यात बुब्बू, ए बुब्बू इथे बघ, इथे बघ. शेपटी हलवते फक्त. आणि ही एक बुब्बू आणि आमचा बालुडी. बालुडी
आता तुम्हाला लवकरच मम्मी रेसिपी दाखवणार आहे आणि आज पण कॉम्बो रेसिपी मम्मी तुम्हाला दाखवणार आहे. आजच्या शॉपिंगबद्दल मला तुम्हाला काय सांगायचं आहे, जेवढे आयटम्स आम्ही घेतले ना 40% हे बाय वन गेट वन फ्री होते. आता कोणकोणते आयटम बाय वन गेट वन फ्री आहे ना ते मी तुम्हाला सर्व दाखवतो, पण सुरुवातीला मी सर्व काढून घेतो इकडे. सुरुवातीलाच मी तुम्हाला दाखवतो बाय वन गेट वन फ्री मध्ये काय काय होतं. हे जे दिसतं तुम्हाला हे सुद्धा बाय वन गेट वन फ्री होतं. हे बाय वन गेट वन फ्री. इथे मसाले दिसतात आहेत ना, हे बाय वन गेट वन फ्री. इथे आम्ही सेंधा नमक वापरतोय मम्मीसाठी, हे सुद्धा बाय वन गेट वन फ्री. आता ह्याची MRP बघाल ना 100 रुपीज आहे, हे आपल्याला 50 रुपीजला पडलं बाय वन गेट वन फ्रीमध्ये. तर हे सर्व ऑफर्स होते. आणि अजून एक सांगायचं आहे, जर तुम्ही आपल्या होमस्टेमध्ये येताय ना, जे ऑलरेडी होमस्टेमध्ये आलेत ना या 5 महिन्यात, त्यांना मी काजू फॅक्टरीमध्ये पण नेलं आहे. तिकडे रेट मी तुम्हाला सांगतो, सुरुवातीचा रेट 650 kg म्हणजे 650 रुपये किलो काजू सुरुवात होतात. तर ते मसाले काजू आणि वेगवेगळे काजूपासून 700 आणि 730 पर्यंत जातात किलो. 650 वाले आणि 700 वाले हे बाहेर तुम्हाला 200 प्लस, म्हणजे इकडे 200 रुपये तुम्ही वाचू शकता. की बहुतेक स्पेशली लेडीज जास्त जाऊन आपल्याकडे जे होमस्टेमध्ये आले ना, त्यांनी जास्त जाऊन तिकडे काजू फॅक्टरीमध्ये जाऊन काजू विकत घेतले. ते स्वतःही जातात आणि कधी नाही जमलं तर मी सुद्धा नेतो. बघा तुम्ही सुद्धा आलात ना, कधी वेळ असेल तर आपण सर्व जाऊया. आणि त्याच्याच बाजूला आहे हे सर्व फरसान फॅक्टरी. आता इकडे काजलसाठी आणि आपल्या घरी जेवढे कोणी येतं ना, घरी पाहुणे येतात, कधी दुसरे मित्रमंडळी येतात, तर त्यांच्यासाठी काहीतरी खाण्यासाठी हवे ना, तर 3 प्रकार आम्ही घेतलेले आहेत बघा. इकडे भावनगरी गाठ्या, आपलं फरसान, आणि इकडे आपण भाकरवडी. आता ह्यांचे रेट सुद्धा मी तुम्हाला सांगतो बघा. हे सर्व मला 1 kg 180 रुपयाला पडलं. हे 180 रुपये किलो, 180 रुपये किलो, 180 रुपये किलो. ॲक्च्युली हे सर्व अर्धा किलो आम्ही घेतलेलं आहे. बाहेर ह्याची रेट 220 पासून सुरुवात होते. तर तुम्ही होमस्टेमध्ये आला तर हे सर्व पण तुम्ही, आणि मेन म्हणजे हे आमच्या समोरच फ्रेश सर्व बनवलेलं आहे. आज नाही तर काल, बस ह्याच्या परवापर्यंत त्यांच्याकडे स्टॉक राहत नाही. हां, आणि समजा तुम्ही आपल्या होमस्टेमध्ये आलात तर इथे आपण बिस्लरी वॉटर सुद्धा ठेवलेली आहे, पाण्याच्या बॉटलची सोय सुद्धा केलेली आहे. पण इकडे मी परत रिकमेंड करतो तुम्हाला, आपला आम्ही जो पाणी पुरवतो तो फ्री ऑफ कॉस्ट असतो. त्याचे आपण काय चार्ज नाही घेत, आणि त्याचा पाण्याचा चव एकदम चांगली आहे. तुम्हाला हे बिस्लरी सुद्धा घ्यायची गरज नाही, हे मी तुम्हाला अगोदरच सांगतोय. जे पाणी आहे तुम्ही ऑलरेडी इकडे आल्यावर टेस्ट करून बघा, तुम्हाला ते आवडेलच. 95% आमच्याकडे कोणीच बिस्लरी घेतलेली नाही. 5% कसं त्यांना सवयच असते ना, तेच आपल्याकडे बिस्लरी घेतात. तर तुम्ही आणूही शकता किंवा आमच्याकडे सुद्धा असे अवेलेबल आहेत. आणि मग बाकी सर्व बघा, हे आपल्या बुबूसाठी आणलंय. हे आपल्याकडे जे काम करणारे असतात ना, अजून ह्याच्याबद्दल पण तुम्हाला माहिती सांगतो. मी ना मायन्यूट सर्व ऑब्झर्व करतो. ह्याच्या कॉम्पिटिशनमध्ये 3 अजून कंपनीज आहेत. आता मी ह्या कंपनीला प्रमोट नाही करत, उलटा दाखवतो बघा, ठीक आहे. पण त्यांच्यावरती ना त्यांची पण MRP 75 3 कंपनी आहेत आपल्या रस्कमध्ये. ह्याच्यामध्ये 50 रुपीजला, म्हणजे ह्याच्यात 25 रुपये ऑफ आणि बाकीच्या 5 रुपये ऑफ होते. तर तुम्ही बघायचे ऑफर कुठे काय आहे ते. डीमार्टला तर आपण सर्वच जातो, पण एक बघायला पाहिजे की कसं आणि कुठे काय आहे. आणि आम्हाला सांगून पण तुम्ही गेलात, कधी कधी तुमच्यावरून आम्हाला माहिती पडतं. कधी मसाले अर्ध्या किमतीत सुद्धा असतात. ते मी बदलापूरला डीमार्टला गेलो होतो ना, तिकडे वेगळे सिस्टम आहेत, म्हणजे तिकडे वेगळे काहीतरी अवेलेबल होतात. रत्नागिरीमध्ये थोडेसे वेगळं आहे. आम्ही मुंबईला कांजूरमार्गला जातो, तिकडे वेगळं आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी जसं डीमार्ट आहे तसं माणसाच्या हिशोबाने तसं तिकडे सर्व ठेवलेलं आहे. आता तुम्हाला अजून एक सांगतो, इथे बघा तेलाचे पिशव्या किती लागतात बघा. आता टायमाला ह्याच्यात 12 आहेत पिशव्या, बरोबर. आणि हे डीमार्टचंच ब्रँड आहे. तुम्ही एक गोष्ट अजून नोटीस करा, एक पॉप्युलर ब्रँड असतो, एक नॉर्मल ब्रँड असतो आणि एक डीमार्टचा ब्रँड. म्हणजे डीमार्टने प्रत्येक गोष्टीवरती आपले प्रोडक्ट लॉन्च केलेले आहेत आणि ते ना बरोबर त्या ब्रँडच्या बाजूलाच लावतात. आता ही डीमार्टची तेलाची पिशवी आहे, त्याच्या बाजूला दुसऱ्या चांगल्या ब्रँडची असते, मग ते चांगले आहे, पण लोवेस्ट प्राइस ह्यांचीच असते. म्हणजे तुम्ही काय कराल, पहिलं त्यांचाच माल उचला. हे पण चांगलं आहे, पण आपल्यासाठी पण चांगलं ना, की आपल्याला कमी पैशात मिळतंय ते. तर आय गेस मी सर्व दाखवलं तुम्हाला. चहापत्ती, आणि इकडे आपलं मसूर डाळ, मूग डाळ, तूर डाळ, शेंगदाणे, बाकी सर्व इतर बिस्किट, देवाचे अगरबत्ती. आणि हां, साईज बघा केवढं मोठं आहे बघा.
आता मी तुम्हाला सांगतो, मी लास्ट जेव्हा आपण फर्स्ट टाइम आपल्या जेव्हा गेस्टला आपण बोलवलं होतं, होमस्टे चालू केलं होतं, तेव्हा मीच 20-20चे ना 3 गोणे आणले होते एका टायमाला 20. तसे मी 3 टायमाला म्हणजे 60 नारळ तर एका टायमाचे होते. बाकी डिमार्टमधून 10 आणणं, 5 आणणं किंवा लोकल ह्याच्यातून आणणं ते तर चालूच होतं. म्हणजे नारळ आपल्याला खूप लागतात जेवणात. ह्यावेळी ह्याची किंमत बघा किती मोठा आहे बघा. हा डिमार्टला फक्त 18 रुपयाला पडलेला आहे. मी ह्याच्या अगोदर सुद्धा 18 रुपयाला आणायचो किंवा 19 रुपयाला किंवा जास्तीत जास्त 20च्या वरती मी कधीच नाही आणायचो. पण ते कसं असायचं, त्यांची रिक्वायरमेंट काय असायची, जे नारळचे मोठे विक्रेता आहेत ते मग काय म्हणायचे, तुम्हाला 20च्या वरती घ्यावं लागणार, मिनिमम 20 तरी घ्यावं लागणार. तर तेव्हा मला ते 18ला देतं. पण डिमार्टला एवढं मोठं बघा 18ला मिळायला लागलं. नाहीतर ह्याच्या अगोदर कधी एवढं स्वस्त नव्हतं ना, 21ला 22ला असायचं. म्हणून आम्ही यावेळी पण 15 घेऊन आलोय. जास्त पण घेऊन का नाहीत माहिती काय, की फ्रेश आणूया ना, उगाच आणून मग ते आतलं मग परत सुकतात ते. तर आय गेस सर्व दाखवलेलं आहे. काय मिस केलंय मी? कायच नाही ना. ओके. इथे बघा संध्याकाळची किंवा जेव्हा पण मला वेळ मिळते ना तेव्हा मी पूजा करतो ना, ते मला हे काहीतरी वेगळं दिसलं बघा. मस्त वाटतंय ना ते काहीतरी. आता हे काय आहे, ते धूप आहेत वाटतं ते, बरोबर? हा धूप आहेत. त्याच्या पाठी हे पण दिलंय बघा, एक ठेवायला. धूप ठेवायला लावून स्टँड बघूया. येते. आणि हा हे सुद्धा बाय 1 गेट 1 फ्री आहे. हो. हा हे पण सांगायचं राहिलं, हे सुद्धा बाय 1 40लाच पडलं ना, 40 हो. रुपीजला ह्याची पडलं. MRP 80 रुपीज आहे आणि हे 40ला मला पडलंय. आता किती 12 पीस आहेत ते. हो. छान ना. तिकडे तुम्हाला दिसलं कसं वाटलं? पहिल्या ह्याची वाट लावलेली आहे मी इकडे. नाही ते यूज करायला होईल आपल्याला. तो हा, आता ते ह्याच्यात use होईल. टाकलं ना तर होईल ते. पण हे कॉन्सेप्टच बघा ना कसं वेगळं आहे. ह्याचा सुगंध छान येतो ना. आणि सर्वांना चांगली बुद्धी द्या, सर्वांना सर्व चांगलं सुचू द्या, सर्वांचं चांगलं होऊ द्या. आता मी हनुमान चालीसा म्हणतो आणि मी जेव्हा हनुमान चालीसा म्हणतो तेव्हा आय गेस 1.5 मिनिटामध्ये कव्हर करतो मी सर्व. जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस हित लोक उजागर रामदूत अतुलित बलधामा अंजनी पुत्र पवन सुत नामा महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुंदरी संगी कंचन वरन विराज सुबेसा कानन कुंडल कुंचित केसा हाथ वज्र ध्वजा विराजे कांधे मुंजन सब साजे शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन उदरी सिंह दिखावा विकट रूप धरि लंक जरावा भीम रूप धरि असुर सहारे रामचंद्र के काज सवारे लाय सजीवन लखन जय श्री रघुवीर हर्ष लाय रघुपति गिरने बहुत बढ़ाए तुम अपी वर्ती संभागी तुम भजन जस गावे असे कष्टपति कर लगावे धनराधि बहादुरी मुनिसा नार सार सहित ऐसा जब कुबेर दिखपाल कवित कवित को सके कहते तुम उपकारो कवि किन्ना राम मिलाय राजपत दीना तुम रोमद्र विभीषण माना लंकेश्वर वै सब जग जाना जुग सहस्त्र जोजन पर भानु दिव्यता ही मधुर पर जानो प्रभु मुद्रिका बेली मुखमाली जल दिला विजय अचरज नाही दुर्गम काज गति के जय ते सुगम अनुग्रह तुम रहते थे राम दुआरे तुम रखवारे होत न गए विरु पैसारे सब सुख लहे तुम्हारी सरना तुम रक्षक काहू को डरना अपन तेज तुम्हारो आपे तीनों लोक हाकते कापे भूत पिशाच निकट नहीं आवे महावीर जब नाम सुनावे नहीं से रो खरे सब पीरा जो सुमिर हनुमत बलबीरा जय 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 हनुमान गोसाई कृपा गुरु गुरुदेव की नाय पैदे हनुमान चालीसा हो सिद्ध साखी गौरी सा तुलसीदास सदा चेहरा की जो नाथ हृदय माड़े जय हनुमान की जय बजरंग बली की जय सियावर रामचंद्र की जय बोलो बजरंग बली की जय. हे जरा वेगळं वाटलं मला, खूप आवडलं, मला छान आवडलं. मी नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे धूप ना ट्रायलमध्ये घेत असतो कारण असं मी धूप दाखवतोच पूर्ण घराला. आता थोड्या वेळाने मी वरती सुद्धा जाईल, पाठच्या रूममध्ये पण जाईल आणि हे सर्व धूप दाखवेल. पण हे जरा कॉन्सेप्टच वेगळं आहे बघा. तुम्ही पण आणा, हे डीमार्टमध्ये मिळतं आहे. काय नाव आहे याचं, म्हणजे असं बघा कप सारखं आहे ते, पण एकदम छान आयटम आहे. आणि मेन म्हणजे आपल्याला सुगंध याचा छान आहे, एकदम प्रसन्न वाटते. आपले अजून मॅडम आले ना बाहेर, रेडी होते. आणि मी तुम्हाला माझं सांगतो आता, एवढं सर्व डिटेल तुम्हाला माहिती आहे माझ्याबद्दल. धूप फिरवतो, हनुमान चालीसा, मग गणपती स्तोत्र, मग आपण दत्ताची आरती आणि घालीन लोटांगण, हे 4 मी नेहमीच म्हणतो. यंग जनरेशन बघत असाल तर तुम्ही सुद्धा हे सर्व करा. मी तुम्हाला एक सांगतो बघा. काल आपण लोटेश्वर मंदिरात गेलो होतो, नकळत मी एक अमाऊंट दिली, बरोबर. जाण्याचा खर्च येण्याचा खर्च करून काहीतरी माझी जेवढी अमाऊंट झाली ना
त्याचे मला 8 टाइम्स तुम्ही म्हणा किंवा ऑन द स्पॉट मला 4 टाइम 4 गुणा मला ऑन स्पॉट त्याच रात्री मला पेमेंट आली. ते म्हणजे वरती बुकिंग मला फुल टेरेस विला गोल्ड प्लस सिल्वर 5 जणांसाठी 4 दिवसाची बुकिंग आली. तुम्ही विचार करा, तुम्हाला रेटचं माहिती आहे, गोल्डचं काय सिल्वरचं काय, दोघांचं 1 दिवसाचं किती होतं, 4 दिवसाचं किती होतं. जेवढं तुम्ही समोरच्याला द्याल, समोरच्याला दान कराल, समोरच्या चांगल्यासाठी द्याल, तेवढे रिटर्न्स देव तुम्हाला 4 गुणांनी जास्त देतो ना, हे मी प्रत्यक्ष बघितलेलं आहे. तोच उदाहरण मी तुम्हाला सांगितलं होतं ज्यावेळी मी इकडे जेवण वाटायला आलो होतो 15 ऑगस्टला. जेवढी अमाऊंट टाकली होती त्याच्यापेक्षा दुप्पटपटीने मला मिळालं. इकडे जेव्हा डोनेशन्स मागायला येतात, आपले जे देवी असतात, गणपती बाप्पा असतात किंवा इतर काही देवस्थान आपण डेव्हलप करत असेल, लास्ट टाइम पण मी एक मोठी अमाऊंट दिली होती. जेव्हा मी घर बांधत होतो ना, तेव्हा लिटरली त्याच दिवशी लोखंडाचा भाव पडला आणि मला वरती जे पत्रे टाकले आहेत ना, ते मला 2 लाखाला पडले होते. 2 ते 2.5 लाखाला त्याचा मटेरियल पडला होता मला. त्याच्यातच माझे 20,000 वाचले, कारण त्याच दिवशी मटेरियल पडला. बरोबर बोलतो की नाही? काय चाललंय? मी त्यांना काय सांगतो, आपण जेवढं दान धर्म करतो ना, हा, तेवढं रिटर्न आपल्याला लगेच मिळतं. येतो. ते कोणत्याही रूपात असू दे. आपलं चांगलं होणं, आपल्याला आजारी न पडणं. एक आता जास्तच बोलणं झालंय, तर काजलच्या कॅमेरामध्ये आणि मम्मी आहे. मम्मीला एक विचारतो, मम्मी तुला मी आत्ता 10 करोड रुपये देतो आणि काजलला पण 10 करोड रुपये देतो आणि तुम्हाला सर्वांना पण 10 करोड रुपये देतो. म्हणजे माझ्याकडे 30 करोड आहेत. एक जोक, तुम्हाला 10 म्हणजे जे बघणार आहेत ना, इंडिव्हिज्युअली प्रत्येकाला मी 10 करोड देतो. घ्यायला रेडी आहेस? हा ना? दिले तर तुम्ही पण घेणार ना? काजल तू घेणार की नाही? का नाही घेणार? अरे मी परत नाही मागणार, पण त्याची कंडिशन सांगतो मी. घेणार की नाही आता 10 करोड दिले की? पण 10 करोड दिल्यावर तुम्ही उद्या उठणार नाही, बरोबर. ही कंडिशन चालेल का तुम्हाला? नाही. चालेल. म्हणजे तुमचा उद्याचा दिवस हे 10 करोड पेक्षा जास्त चांगला आहे. होय. म्हणजे तुमची लाईफ तुम्ही स्वतः एक अमाऊंट पेक्षा जास्त आहे. मला बोलले ना 10 करोड दे, तर मी सुरुवातीला बोलणार दे. पण मला जर कोणी म्हटलं की तुला मी म्हणजे तू उद्या, आजचा तुझा लास्टचा आहे, जे काय 10 करोड आहे ते तू काय करायचं ते कर, पण उद्या तू नाही उठणार. मी बोलला ते मला 10 करोड पण नको आणि 100 करोड पण नको. म्हणजे तुमची लाईफ किती इम्पॉर्टंट आहे हे तुम्ही समजा. हे दाखवलं तुझं? हो, सर्व दाखवलं. आणि बोलता, आणि हे किती सुंदर आहे बघते, आतला आत मेल्ट होत चाललंय सर्व. होय. आणि एवढं धूर करायला ते 3-4 आपल्याला बर्न करत लागायची. आय गेस आजचा ब्लॉगच मोठा झालाय. रेसिपी आपण उद्या दाखवूया का त्यांना? चालेल. है ना? रेसिपी मध्ये असं गोंधळ नको. रेसिपी तुम्हाला आम्ही उद्या दाखवू का आता दाखवू? बनवायची आहे. बनवायची अजून. इकडे सर्व अजून आमचं हे चालू आहे. मी आता रेडी झाली आहे. ओके.